वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅल्क्युलेटरचा यूज करून मॅट्रिसेस आणि डिटर्मिनंट कसं सॉल्व करायचं ते समजून घेऊ. बघा, मॅट्रिसेसमध्ये आपण इथे मल्टिप्लिकेशन मॅट्रिक्स, ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन मॅट्रिक्स, देन सायमल्टेनियस इक्वेशन, ए इनवर्स इझिली फाइंड आउट करू शकतो आणि तुम्ही एक्झाममध्ये सिम्पली प्रोसिजर फॉलो करून तुमचा आन्सर तिथे क्रॉस चेक करू शकता. तर आपण इथे जो कॅल्क्युलेटर यूज करणार आहे तो कॅसिओ कंपनीचा FX991 MS सिरीजचा कॅल्क्युलेटर आपण इथे यूज करणार आहे मॅट्रिसेस सॉल्व करण्यासाठी. याच्या पुढची सुद्धा ई सिरीज आलेली आहे, त्या सिरीजचा सुद्धा तुम्ही कॅल्क्युलेटर तिथे यूज करू शकता. तो अजून ॲडव्हान्स लेवलचा कॅल्सी आहे, पण डिप्लोमा स्टुडंटने हा कॅल्सी जरी यूज केला तरी चालेल. अगर हा कॅल्सी डिप्लोमाला सुद्धा चालतो आणि डिग्रीसाठी सुद्धा यूज होतो. तर दोन्ही कॅल्क्युलेटरची लिंक वाटल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, वाटल्यास तुम्ही तिथून तो परचेस करू शकता. आणि बघा, मोस्टली तुम्ही तुमच्या टीचरला कन्सर्न करा का कुठला कॅल्सी तिथे परचेस करायचा आहे. कारण कधी कधी डिप्लोमा स्टुडंटला तिथे नोटिफिकेशन येतं आहे का नॉन प्रोग्रामेबल कॅल्क्युलेटर यूज करा. मग ते कन्फ्युजन तुम्हाला टाळायचं असेल तर तुम्ही तुमच्या टीचरला कन्सर्न करा कुठला कॅल्क्युलेटर परचेस करायचा आहे ते. आता आपण इथे FX991 MS सिरीजचा कॅल्क्युलेटर यूज करू मॅट्रिसेस आणि डिटर्मिनंट सॉल्व करण्यासाठी. बघा, एकदम सिम्पल आहे. फर्स्ट न्यूमरिकल सॉल्व करू. फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट. बघा, डिटर्मिनंटची व्हॅल्यू इथे फाइंड आउट करायची आहे. याचा आन्सर बघा किती आलेलं आहे. डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू -11. हे -11 आन्सर आलेलं आहे. बघा, आता मी सांगतो ती प्रोसिजर तुम्हाला फॉलो करायची आहे. सुरुवातीला मे बी थोडं डिफिकल्ट तुम्हाला जाईल कारण तुमची प्रॅक्टिस नाही आहे. जर तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस कराल तर तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. बघा, सिम्पली तुम्हाला मोड प्रेस करायचं आहे. 1, 2 आणि 3. 3 वेळा तुम्ही मोड प्रेस करा. त्यानंतर बघा मॅथचं ऑप्शन आले, 2 नंबर मॅथचं ऑप्शन ते सिलेक्ट करा. बघा, इथे कॅल्सीमध्ये तुम्हाला दिसतं मॅथ. त्यानंतर तुम्हाला आता ही व्हॅल्यू पुटअप करायची आहे तर शिफ्ट मॅथ प्रेस करायचं. मग 4 नंबरचं बटन प्रेस करायचं. 1मध्ये आपण व्हॅल्यू पुटअप करतो, 2मध्ये एडिट करतो, 3मध्ये सॉल्व करतो. बघा, आता 1मध्ये व्हॅल्यू पुटअप करू. 1 प्रेस केलं. आता 1, 2, 3 म्हणजे 3 व्हॅल्यू आपण इथे ॲट ए टाइम पुटअप करू शकतो. 3 मॅट्रिक्सच्या व्हॅल्यू इथे आपण पुटअप करू शकतो. आता 1 सिलेक्ट करतो. A1. बघा, इथे विचारतो चालतं रो किती आहेत ना कॉलम किती आहे. M तुमचा रोसाठी आहे आणि N तुमचा कॉलमसाठी आहे. बघा, आता इथे रो किती आहेत ना कॉलम किती आहेत. रो 1, रो 2, रो 3. कॉलम 1, कॉलम 2, कॉलम 3. 3 रो 3 कॉलम आहेत. मग 3 रो इज इक्वल टू देन N फॉर कॉलम इज इक्वल टू. आता बघा, मॅट A11 म्हणजे याचं लोकेशन विचारतोय. फर्स्ट रो फर्स्ट कॉलम. A11 म्हणजे काय, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम. मग इथे व्हॅल्यू किती आहे 2. सिम्पली व्हॅल्यू तुम्ही पुटअप करत जा. 2 इक्वल टू 3 इक्वल टू 5 इक्वल टू. बघा, आता 2 1 म्हणजे काय, सेकंड रो फर्स्ट कॉलम. बघा, सेकंड रो फर्स्ट कॉलमची व्हॅल्यू काय आहे, इथे 1 आहे. 1 इक्वल टू 4 इक्वल टू 2 इक्वल टू 3 इक्वल टू 1 इक्वल टू. आता बघा, मॅट A33 म्हणजे काय, थर्ड रो थर्ड कॉलम. व्हॅल्यू किती इथे 6 इक्वल टू. मग आता व्हॅल्यू आपण पुटअप केलेली आहे. आता सिम्पली डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करू. बघा, परत शिफ्ट मॅट राईट साईडचं बटन प्रेस करा. बघा, 1 फॉर डिटर्मिनंट. 1 सिलेक्ट करा. आता डिटर्मिनंट आपल्याला फाइंड आउट करायचं कोणाचं, मॅट Aचं. बघा, शिफ्ट मॅट, परत मॅट प्रेस करा, शिफ्ट मॅट. आता 1मध्ये ऑलरेडी व्हॅल्यू पुटअप केलेली आहे. आता 3 सिलेक्ट करतो. 3 सिलेक्ट केलं. बघा, इथे 1मध्ये व्हॅल्यू पुटअप केले. 1 सिलेक्ट करतो. बघा, डिटर्मिनंट मॅट आहे. पण कधी कधी ते एरर येऊ शकतो. बघा, लक्षात घ्या, कधी कधी मे बी फर्स्ट टाइम तुम्ही सॉल्व करताना इथे एरर येऊ शकतो. मे बी इथे एरर आलेला आहे, पण मी परत ट्राय करतो एकदा. शिफ्ट मॅट. बघा, राईट साईडचं बटन क्लिक करतो. म्हणजे काय, डिटर्मिनंट मला पाहिजे. परत शिफ्ट मॅट. बघा, इथे 3 नंबरचं बटन प्रेस करतो. 3 नंबरचं 1. डिटर्मिनंट मॅट ए इज इक्वल टू. बघा, आलं आन्सर तुमचं -11. बघा, डिटर्मिनंट ऑफ ए इज इक्वल टू -11. बघा, अशा प्रकारे तुम्ही इझिली डिटर्मिनंट इथे सॉल्व करू शकता. आता नेक्स्ट आपण न्यूमरिकल सॉल्व करू. इफ ए अँड बी फाइंड 2a-3b. बघा, 2a-3bचा आन्सर सुद्धा इथे मी लिहिलेलं आहे. आता हे आपण फाइंड आउट करू. परत आता काय करतो, शिफ्ट मॅट. आता 2 मॅट्रिक्स आहेत इथे, ए आणि बी. आता 1 म्हणजे व्हॅल्यू पुटअप करतो. बघा, व्हॅल्यू पुटअप करतो इथे 1. आता एमध्ये पुट करतो आणि बीमध्ये पुट करतो. पहिले 1मध्ये 1 सिलेक्ट करतो 1. आता इथे किती रो किती कॉलम आहेत, 2 रो 2 कॉलम आहेत. मग इथे काय, 2 रो इज इक्वल टू 2 कॉलम इज इक्वल टू. आता बघा, मॅट A11 म्हणजे काय, व्हॅल्यू किती आहे 5 देन 3 इक्वल टू. सगळ्यांचं इक्वल टू तुम्हाला प्रेस करायचं आहे. नंतर -1 इक्वल टू, नंतर 1 इक्वल टू. बघा, ए वाली मॅट्रिक्स पुट केली. आता बी वाली परत पुट करतो. शिफ्ट मॅट बटन प्रेस करायचं. 1 डीम ऑलरेडी 1मध्ये पुट केलं. आता 2मध्ये पुट करतो. 2 सिलेक्ट केलं. परत विचारतो किती रो किती कॉलम आहेत. 2 रो 2 कॉलम आहेत. 2 रो इज इक्वल टू.
दोन कॉलम इज इक्वल टू. आता व्हॅल्यू पुटअप करायची आहे. किती आहे 2 -1 3 2. बघा 2 इक्वल टू -1 इक्वल टू नंतर 3 इक्वल टू नंतर 2 इक्वल टू. मग आता ए आणि बी दोन्ही व्हॅल्यू पुटअप केलेले आहेत. आता सिम्पली आपल्याला सॉल्व करायचं. आन्सर काय पाहिजे आपल्याला 2a - 3b. आपल्याला आन्सर काय पाहिजे 2a - 3b. आता बघा 2 सर्वात पहिले सिलेक्ट करतो. आता एची व्हॅल्यू मला पाहिजे म्हणून शिफ्ट मॅट. आता 1मध्ये ऑलरेडी व्हॅल्यू पुटअप केले 3 सिलेक्ट करतो. बघा 1मध्ये व्हॅल्यू पुटअप केले 2 मॅट ए म्हणजे काय 2a - 3b. 3 प्रेस केलं परत शिफ्ट मॅट 3 सिलेक्ट केलं. आता बघा आता इथे 1मध्ये आपली ए मॅट्रिक्स होती. आता बीमध्ये सिलेक्ट करायचं म्हणजे बी वाली मॅट्रिक्स 2 सिलेक्ट केलं. बघा 2a - 3b. काय आलं 2a - 3b. बघा म्हणजे 2 मॅट ए - 3 मॅट बी इज इक्वल टू. बघा आन्सर चेक करा. बघा 4 9 देन -11 -4. बघा एकदम सिम्पल. इथं प्रति लोकेशन वाईज आन्सर आलेलं आहे. A22 म्हणजे काय सेकंड रो सेकंड कॉलम म्हणजे किती आहे -4. बघा इझिली तुम्ही सॉल्व करू शकता. आता नेक्स्ट आपण पुढचं सॉल्व करू. बघा फाइंड ए स्क्वेअर. ए स्क्वेअरची व्हॅल्यू आपल्याला इथे फाइंड आउट करायची. एकदम सिम्पल आहे. परत मी इथे व्हॅल्यू पुटअप करतो. बघा शिफ्ट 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 मॅट म्हणजे काय करतो 1मध्ये आपल्याला व्हॅल्यू पुटअप करायची. 1मध्ये व्हॅल्यू पुटअप करू. 1 सिलेक्ट केलं. आता ए बी सी तुम्ही कुठल्यामध्ये व्हॅल्यू पुटअप करा काही फरक पडत नाही. आपण आता इथे एमध्येच पुट करू. पहिल्या याच्यामध्येच पुट करू. 1मध्ये सिलेक्ट केलं. आता इथे किती रो किती कॉलम आहेत 3 रो 3 कॉलम आहेत म्हणून 3 रो 3 कॉलम. आता बघा मॅट A11 व्हॅल्यू पुटअप करत जा सिम्पली. 2 इज इक्वल टू 4 इज इक्वल टू 4 इज इक्वल टू नंतर 4 इज इक्वल टू 2 इज इक्वल टू नंतर 4 इज इक्वल टू नंतर 4 इज इक्वल टू 4 इज इक्वल टू नंतर 2 इज इक्वल टू. बघा सिम्पली व्हॅल्यू इथे पुट केली. आता काय पाहिजे याचा स्क्वेअर पाहिजे आपल्याला किंवा मॅट ए इंटू मॅट ए दोघांचा गुणाकार केला तरी होईल. बघा शिफ्ट मॅट 1मध्ये व्हॅल्यू पुट केली. आता 3मध्ये जायचं. 3मध्ये कुठे 1मध्ये पुट केलं होतं ना. बघा मॅट ए त्याचा स्क्वेअर डायरेक्टली करतो म्हणजे एचा स्क्वेअर इज इक्वल टू. बघा परत एरर आलेला आहे. परत वाटल्यास सिलेक्ट करतो शिफ्ट मॅट. बघा 3मध्ये 1मध्ये पुट केलं 3मध्ये सॉल्व करतो. 3 सिलेक्ट केलं. बघा 1 त्याचा स्क्वेअर मॅट एचा स्क्वेअर इज इक्वल टू. बघा आन्सर किती आलं इथे आन्सर लिहिलेलं आहे. बघा 36. बघा चेक करा तुम्ही 36 32 32 बरोबर. नेक्स्ट 32 36 32. बघा 32 36 32 देन नेक्स्ट 32 32 36. बघा चेक करा हे तुमचं परफेक्ट आन्सर आलेलं आहे. तुम्ही इझिली इथे क्रॉस चेक करू शकता. हे झालं तुमचं एचं आन्सर ए स्क्वेअरचा आन्सर. आता ए इनवर्स फाइंड आउट करू. परत शिफ्ट मॅट. बघा तुम्ही आता रेग्युलर प्रॅक्टिस केलीत का तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. बघा 1 डीम परत 1मध्येच प्रेस करतो. किती आता 1 सिलेक्ट केलं. किती रो किती कॉलम आहे तिथे 3 रो 3 कॉलम आहेत म्हणजे 3 इज इक्वल टू 3 इज इक्वल टू. आता व्हॅल्यू बघा काय आहेत 1 2 -2 1 इज इक्वल टू 2 इज इक्वल टू -2 इज इक्वल टू नंतर -1 इज इक्वल टू 3 इज इक्वल टू 0 इज इक्वल टू नंतर 0 इज इक्वल टू -2 इज इक्वल टू 1 इज इक्वल टू. बघा व्हॅल्यू सिम्पली पुट केली. त्याचा आपल्याला ए इनवर्स फाइंड आउट करायचं आहे. परत काय करतो बघा शिफ्ट मॅट. बघा तुम्हाला तर फास्ट वाटत असेल तर तुम्ही स्लो करून व्हिडिओ बघू शकता. बघा आता 1मध्ये ऑलरेडी व्हॅल्यू पुट केले. 3मध्ये आपल्याला सॉल्व करायचं आहे. 3 सिलेक्ट केलं. 1 प्रेस करा. 1मध्ये पुट केली होती त्याचा इनवर्स पाहिजे. बघा आता इनवर्स पाहिजे मॅट एचा इनवर्स. बघा इथे बघा इनवर्सचं बटन आहे. बघा इथे दिसतं तुम्हाला. इथे तुम्ही सिम्पली इनवर्सचं बटन प्रेस करा. इज इक्वल टू करा. काहीतरी एरर येतो इथे पण परत तुम्हाला दाखवतो. बघा कधी कधी कॅल्सीमध्ये असा एरर येऊ शकतो. शिफ्ट मॅट. बघा 3मध्ये आपल्याला सॉल्व करायचं आहे. ऑलरेडी ती सेव्ह असेल. 1 सिलेक्ट केलं. बघा आता इनवर्स मॅट एचा इनवर्स इज इक्वल टू. चेक करा बघा 3 2 6 3 2 6. नेक्स्ट काय 1 1 2 1 1 2. नेक्स्ट काय 2 2 5 2 2 5. बघा इझिली तुमचा आन्सर आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडीशी प्रॅक्टिस केली तर इझिली सॉल्व करू शकता. आता ॲक्च्युली स्टुडंट चांगल्या प्रकारे फास्ट सॉल्व करतात. आता नेक्स्ट आपण सायमल्टेनियस इक्वेशन सॉल्व करू. बघा ए इनवर्स ए स्क्वेअर ॲडजॉईंट असा एक न्यूमेरिकल 100% एक्झाममध्ये येतो. आता सगळं क्लिअर करतो. बघा काय करतो त्यासाठी शिफ्ट मोड बटन प्रेस करा. शिफ्ट मोड प्रेस केलं का 3 रिसेट ऑल इज इक्वल टू करा. सगळं रिसेट झालेलं आहे. आता बघा ही इक्वेशन सॉल्व करू.
हे सायमल्टेनियस इक्वेशन इथे सॉल्व करू. बघा हे सायमल्टेनियस इक्वेशन तुम्हाला इथे सॉल्व करायचं आहे. बघा हे इक्वल टू बटन तुम्ही प्रेस करत जा. हे सायमल्टेनियस इक्वेशन इथे सॉल्व करायचं आहे. आता बघा सिम्पली मोड प्रेस करतो. 1 2 3. बघा इक्वेशन 1 प्रेस करा. आता इथे अननोन किती आहेत XYZ. 3 इक्वेशन म्हणजे 3 अननोन असणार. 2 इक्वेशन म्हणजे 2 अननोन असणार. आता 3 इक्वेशन आहेत 1 2 3 म्हणजे किती अननोन असणार 3 अननोन असणार. 3 अननोन सिलेक्ट केलं. आता बघा A1ची व्हॅल्यू आता इथे काय नाही म्हणजे काय असणार कोएफिशियंट ऑफ x किती इथं 1 प्रेस करा. बघा 1 नंतर 3 नंतर 2 नंतर 6 इक्वल टू करून जा. नंतर 3 -2 5 3 -2 5 नंतर 5 देन नेक्स्ट 2 -3 6 2 -3 6 पुढे काय 7. बघा इज इक्वल टू प्रेस केलं तर बघा तुमचं आन्सर इथं आलं. बघा एक्सची व्हॅल्यू किती आली -1. बघा एक्सची व्हॅल्यू -1. वायची व्हॅल्यू किती आली 1 आणि झेडची व्हॅल्यू किती आली 2. बघा XY झेडची व्हॅल्यू इथे आलेली आहे. सिम्पली मी व्हॅल्यू पुटअप केलेल्या आहेत. इझिली तुम्ही तुमचा आन्सर इथे क्रॉस चेक करू शकता. बघा यामध्ये काय डाऊट असेल तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारा. आणि नेहमी हे इक्वल टूचं बटन प्रेस करा ते लक्षात ठेवा. मे बी मग काय डाऊट येत असेल तर तुम्ही जरूर कमेंटमध्ये मला विचारा. याच्यावरती वाटल्यास अजून मी व्हिडिओ बनवेल किंवा अजून तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल तसं मला सांगा. मग तसं मी अजून डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल. अजून याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून दुसरे कुठले व्हिडिओ पाहिजे असेल ते सुद्धा मला जरूर कमेंटमध्ये सांगा. थँक्यू.